मनोहरजी भिडे त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांना राष्ट्रपिता समोर महात्मा ज्योतिबा फुलेंचा विरोधा त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलं हा महाराष्ट्र पुरोगामी विचारक आहे जय गुरुजी जी नहीं जीरो का बनू से आप लड़ेंगे चोरों से पहले लड़े थे गोरों से नहीं सहेगा हिंदुस्तान राष्ट्रपिता का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान गांधी लड़े थे गोरों से हम लड़ेंगे चोरों से गांधी जी लड़े थे गोरों से हम लड़ेंगे गोरों से हम लड़ेंगे चोरों से अरे अटक करा अटक करा मनोहर भिड़ेरा अटक करा मुर्दाबाद मुर्दाबाद मनोहर भिड़े मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद मनोहर भिड़े राष्ट्रपिता का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान राष्ट्रपति का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान राष्ट्रपिता का अपमान नहीं सहेगा राष्ट्रपिता महात्मा गांधी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले पंडित जवाहरलाल नेहरू संत साईबाबा आपला देशाचा झेंडा तिरंगा आपलं राष्ट्रगीत याच्याबद्दल सातत्यानं बेतालपणे व्याख्यान देऊन समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मनोहर भिडे हा सातत्याने करतो आहे. म्हणजे वेदनादायक ही बाब आहे ज्या ठिकाणी तो भाषण करतो आहे व्याख्यान करतो आहे त्या ठिकाणी त्याला मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस संरक्षण झेड सुरक्षा टाईप त्याला सुरक्षा ही त्याला दिली जाते. एकीकडे तिरंगा मानायचा नाही एकीकडे राष्ट्रगीत मानायचं नाही. तो माझा राष्ट्रपिता आहे ज्यांनी अहिंसेच्या मार्गाने या देशाला स्वतंत्र मिळवून दिलं त्याच्या विरुद्ध काही बोलायचं थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल काही बोलायचं ज्यांनी देशाला स्वतंत्र मिळवून दिलं थोर स्वातंत्र्यसेनानी अनेक वर्ष जेलमध्ये होते तसे पंडित जवाहरलाल नेहरूबद्दल अत्यंत खालच्या स्तराचं वक्तव्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी. कारण की महात्मा गांधीचे आम्ही अनिवायी हो म्हणून शांतीच्या मार्गानं संवेदनशील मार्गानं त्याच्या विरोधात आज तो खामगाव शहरामध्ये आलेला आहे. सर्वात दुर्भाग्य बाब म्हणजे ही आहे एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की याचा आमचा काही संबंध नाही परंतु आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते सर्व भाजपाचे आजी माजी नगरसेवक आकाश फुंडकर आमदार याचे जवळचे अशा लोकांनी हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे एखादा कोणताही कार्यक्रम घ्यायचा असेल तर पोलिसांची परवानगी पाहिजे. पोलिसांची परवानगी मी दुपारपर्यंत विचारलं तर पोलिसांनी म्हणाले आम्ही त्यांना परवानगी दिलेली नाही. तरी आज त्यांचे व्यापारी आघाडीचे इथं मसाल्यावाले त्यांच्या ठिकाणी त्यांचा मुक्काम व त्या माध्यमातून आमदार त्या ठिकाणी जातो त्याच्या चरणी नतमस्तक होतो याचाच अर्थ महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराला जो आज मोठ्या प्रमाणामध्ये तिलांजली देतो आहे अशाच्या चरणी नतमस्तक हे भाजपवाली मंडळी होत आहे. महात्मा गांधीचा जे विचार आहे त्या विचाराला अपमानित करण्याचा प्रकार हा भाजपची मंडळी विशेष या स्थानिक आमदार व भाजपची मंडळी या ठिकाणी करते. आज या ठिकाणी तिथून त्याला जेव्हा नेलं त्यानंतर स्थानिक आमदार भाजपाचे सर्व आजी माजी पदाधिकारी याच्या माध्यमातून हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी एकेला एकीकडे म्हणायचा आमचा त्याचा काही संबंध नाही त्याला पूर्ण प्रोटेक्शन द्यावं हे देखील घृणास्पद अशी बाब आहे. आज काँग्रेस खामगाव युवक काँग्रेसच्या वतीनं रोहित राजपूत या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देणार आहे. या तक्रारीमध्ये ठाणेदारालाही तक्रार देऊन या तक्रारीमध्ये जर अशा प्रवृत्तीवर कारवाई केली नाही त्याला अटक केलं नाही तर परत तीव्र आंदोलन काँग्रेस जनाच्या वतीनं या ठिकाणी केला जाईल अशा प्रकारचा इशारा या माध्यमातून युवक काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये ही कैफियत आम्ही तयार केली याच्यामध्ये सर्व त्यांचे व्हिडिओ क्लिप्स पेपरामध्ये आलेली कात्रण जो गुन्हा दाखल झाला अमरावती त्याबद्दलची सविस्तर माहिती सर्व माहिती यामध्ये देऊन हा दखलपात्र गुन्हा आहे. दखलपात्र गुन्हा असताना देखील नॉन अवेलेबल ऑफेन्स असल्यानंतर देखील पोलिसांचा मोठ्या प्रमाणामध्ये घराळा त्यांच्या मागे या ठिकाणी पोलीस
जाणून बुजून त्या ठिकाणी देत आहे. म्हणजे सरकार देखील जे विचार आहेत महात्मा ज्योतिबा फुलेंचे, महात्मा गांधींचे, हे विचार तुळण्याचं पाप हे भाजपचं सरकार या ठिकाणी करत आहे. म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शांतीच्या मार्गानं या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देऊ. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी फिर्याद दिल्यानंतर त्याच्यावर अटक करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी केली जाणार आहे.